पडघम वरती टिपरी पडली. तुम्हाला पाऊस म्हटले की पावसाळ्यात केलेल्या गमती जमती आठवत असतील ना. पाऊस हा सर्वांनाच हवा हवासा वाटतो. तर चला, आज आपण तुम्हाला आवडणारा पाऊस या विषयावर एक छानशी कविता म्हणणार आहोत. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. कडम कडकड कडम. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. तडम तडतड तडम. थेंबा भोवती जलात उठली तरंग थरथर तरंग. थेंबा भोवती जलात उठली तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. आनंदाचे तरंग. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. तडम तडतड तडम. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. तडम तडतड तडम. काय मग, आवडली ना कविता? आता तुम्ही ही कविता सगळ्यांना घरी म्हणून दाखवू शकता व पावसामध्ये भिजताना सुद्धा म्हणू शकता. Go up and up, and then come down. And the fast roller coaster. No, not for me. I will go in the toy train that is ever so slow. Rainbow, the words up and down, fast and slow are opposites of each other. रेनबो अप आणि डाऊन, स्लो आणि फास्ट हे विरुद्धार्थी शब्द आहेत. Words opposite in meaning to each other are called antonyms. विरुद्धार्थी शब्दांना इंग्रजीत अँटोनिम्स असे म्हणतात. आता एक प्रश्न सोडवूया. Here, words given in the circles has an antonym in another circle. Let us color the circles with antonym pairs. Use different colors for each pair. पुढील वर्तुळांमध्ये काही विरुद्धार्थी शब्द दिले आहेत. त्यांच्या योग्य जोड्या लावा. प्रत्येक जोडी वेगवेगळ्या रंगाने दाखवा. Best, worst. Also form opposites by adding prefixes such as
the letter or letters added before a word to change its meaning. प्रिफिक्सेस म्हणजे एक किंवा त्यापेक्षा अधिक लेटर्स जी शब्दांच्या आधी लावली असता त्यांचा अर्थ बदलतो. N, IM, IN किंवा DIS यांपैकी योग्य ते प्रिफिक्स लावून त्यांचे अँटोनिम्स बनवा. Tidy, kind, या शब्दाच्या मागे UN हे प्रिफिक्स लावून त्याचे अँटोनिम बनते अनटायडी. UN plus tidy is untidy. UN plus या शब्दाच्या आधी IM हे प्रिफिक्स लावून त्याचे अँटोनिम बनते इम्पॉसिबल. IM plus possible is impossible. IM plus pure is impure. We add the prefix in to the word correct, and the opposite of correct is we add the prefix DIS to the word honest, and the opposite of honest शाबास रेनबो. अँटोनिम्स म्हणजे काय ते तुला कळलं. आता अँटोनिम्सची एक यादी तयार कर
आणि तुझ्या मित्रांनाही अँटोनिम्स म्हणजे काय ते समजावून सांग.